विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। परीक्षेला अतिशय थोडा वेळ आहे, म्हणजे काही मुलांची उद्याच परीक्षा सुरू होणार आहे। असा असताना एखादा टॉपिक जर पटकन फिनिश करायचा असेल, ओके, आणि समजा तुम्ही अगोदर केला जरी नसेल ना, तर हा व्हिडिओ बघितला तर तुमचा वेक्टर सारखा टॉपिक पटकन होऊ शकतो। वेक्टरवरती मिनिमम 2 क्वेश्चन तर फिक्स आहेत बरं का, मग काही वेळेस त्याच्यापेक्षाही जास्त क्वेश्चन येऊ शकतात। वेक्टर जर जमलं परफेक्ट तर लाईन प्लेन पण अवघड जात नाहीये, त्यामुळे वेक्टर लाईन प्लेन सगळं काउंट केलं तर गॅरंटीनं 5 प्रश्न तर आहेत। 5 प्रश्न म्हणजे 10 मार्क झाले, म्हणजे ऑलमोस्ट 10%। मग आता बघा, मी तुम्हाला सांगतोय ते नीट लक्ष द्या। मी PYQ सगळे अनालिसिस केलेत, ऑलमोस्ट 100+ म्हणजे 100 आहेत म्हणूया आपण, डिलीटेड पार्ट काढून टाकूया, ठीक आहे। तर याच्यातले बघा की 42 क्वेश्चन्स हे स्केलर ट्रिपल प्रॉडक्ट वरती बेस्ड आहेत। बघा लक्षात घ्या, आता स्केलर ट्रिपल प्रॉडक्ट म्हणजे काय करणार आहे मी की A बार डॉट B बार क्रॉस C बार। मग तुम्हाला माहिती आहे त्यासाठी तुम्हाला काय काढावा लागेल, डिटर्मिनंट। मग इथं ॲक्युरेसी पाहिजे बाळांनो, तुम्हाला डिटर्मिनंट A बारची व्हॅल्यू इथं घेणार, B बारचे कोएफिशियंट C बार, तुम्हाला ते परफेक्ट सॉल्व करायला जमलं पाहिजे। तिथं चुका करू नका, घाई गडबड नको, ओके। कारण गॅरंटीनं एक क्वेश्चन यातला येणार आहे, मी सांगू शकतोय का? बघा ना, ऑलमोस्ट जर 50% क्वेश्चन्स म्हणून आपण याच कन्सेप्टवरती असतील तर हे येणारच आहे, ओके। आता लक्षात घ्या, यात काय विचारतात काय ते, तर तुम्हाला व्हॉल्यूम ऑफ द पॅरलोपाइप्ड, ओके। त्याच्यानंतर आणखीन काय विचारतील सांगा बघू, व्हॉल्यूम ऑफ द पॅरलोपाइप्ड नंतर व्हॉल्यूम ऑफ द टेट्राहेड्रॉन, ओके। 3 वेगळे वेक्टर देतील आणि म्हणतील की ते कोप्लेनर आहेत, फाइंड लॅम्बडा। आता कोप्लेनर असेल तर ट्रिपल प्रोडक्टची व्हॅल्यू काय असणार आहे सांगा, 0, ओके। आलं का ध्यानात तुमच्या? म्हणजे काहीही अवघड नाहीये, ओके। नेक्स्ट मी तुम्हाला सांगू का की ह्या क्वेश्चन तर फिक्स येणार आहे। आता बाकीचे क्वेश्चन्स कुठले आहेत, मग 60 क्वेश्चन्स ऑलमोस्ट म्हणूया, निम्मे क्वेश्चन। तर निम्मे क्वेश्चन मध्ये जास्तीत जास्त परत कोलिनियर वेक्टर वरती आहेत, की जी इझी कन्सेप्ट आहे। आणि मी तुम्हाला एक सजेस्ट करू का बाळांनो, की ते 50-100 क्वेश्चन्स आहेत ना, 2013 नंतरच सॉल्व करा तुम्ही। त्याच्या अगोदर खूप वेगळ्या सोप्या कन्सेप्ट आहेत, लक्षात घ्या की आले ते येऊ शकतं सोपे प्रश्न, पण माझं तुम्हाला सजेशन आहे 2013 नंतरच केलं तर एकदम बरं होईल, ओके। आता मेन पॉईंट काय बघा, ऍक्च्युली केलं तर सगळं केलं तरी काय हरकत नाहीये। बरं येतंय काय परीक्षेत, सेंट्रॉइड एरिया ऑफ द पॅरलोग्राम। मग तुम्हाला एरिया ऑफ द पॅरलोग्राम साठी काय घ्यावं लागेल, क्रॉस प्रोडक्ट घेऊन, म्हणजे ऍडजस्टंट साइडचा क्रॉस प्रोडक्ट घेऊन तुम्हाला त्याची मॅग्निट्यूड काढावी लागेल। त्याच्यानंतर इन सेंटर, मेडियन, प्रॉपर्टीज जे काय असतील ते क्वाड्रिलॅटरलच्या, हेक्सागॉन, सर्कम सेंटर, याच्यावरतीच क्वेश्चन्स आहेत, ओके। हे कधी कधी अवघड वाटतात मुलांना, पण माझं तुम्हाला सजेशन काय की तुम्ही हे करा ना परफेक्ट, ह्याच्यावरचा क्वेश्चन तर येणारच आहे, म्हणजे हा टॉपिक पूर्णपणे ऑप्शनला ठेवायची काहीही गरज नाहीये, ओके। आता होतं काय की हे जे क्वेश्चन जर बघितले ना, जर मला प्रॉपर्टीज माहीत नसतील तर मला हे सगळंच अवघड वाटेल, आहे की नाही। आता क्वेश्चन्स एकदम इझी, आपण 2020चे सगळे क्वेश्चन थोडेफार बघूया बरं का, सगळे पण बघायची काही गरज नाहीये। आता क्वेश्चन नंबर 57 आहे समोर, बघा डिस्कस करूया, फक्त सॉल्व करायची गरज नाहीये। 57 मध्ये काय दिलंय बघा, स्केलर ट्रिपल प्रोडक्टची व्हॅल्यू 272 दिले। त्यातला पहिल्या वेक्टरला आपण A बार म्हणूया आपण, ओके। मग डिटर्मिनंट त्याची व्हॅल्यू लिहितो मी की -3, 7 आणि पुन्हा -3, ओके। दुसऱ्या वेक्टरला B बार म्हणूया आपण, 3 -7 लॅम्बडा, ओके। तिसरा जो वेक्टर आहे तो 7 -5 आणि -3, याची व्हॅल्यू त्यांनी 272 दिले आणि विचारलंय कोण, लॅम्बडा। आता इथं ॲक्युरेसी हवी आहे। बरं, हा जो टाईप आहे ना, हा कितीतरी वेळा रिपीट झालेला आहे। क्वेश्चन नंबर 69 बघा, हे सगळे 2020चेच बऱ्यापैकी क्वेश्चन्स आहेत, लक्षात 69 मध्ये बघा, फाइंड द व्हॅल्यू ऑफ M म्हणलंय, फाइंड द व्हॅल्यू ऑफ M, दिलेले वेक्टर्स कोप्लेनर आहेत। कोप्लेनर म्हणलं की व्हॅल्यू 0 येणार, आता इथं व्हॅल्यू दिली होती लक्षात घ्या। आता कोप्लेनर म्हणलं की काय घेणार आहे, 0, पण टाईप हाच आहे, म्हणजे अवघड काहीच नाहीये। त्याच्यावर तुम्हाला सांगू का, क्वेश्चन नंबर 70 बघा, सेम टाईप आहे, लक्षात घ्या। काय दिलंय त्यांनी, 70 मध्ये सुद्धा 4 पॉईंट दिलेत। मग तुम्हाला AB बार, AC बार, AD बार काढावं लागेल पहिल्यांदा बाळांनो। म्हणजे जेव्हा तुम्हाला AB बार काढायचा आहे ना, तेव्हा तुम्ही B बार -A बार काढा, मग AC बार, C बार -A बार, AD बार, आणि मग ते 3 वेक्टर तुम्हाला मिळतील ना, त्याचा ट्रिपल प्रॉडक्ट घ्या। बघा ते कोप्लेनर आहेत, मग त्याची व्हॅल्यू 0 घ्या, तुम्हाला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, ओके। आला का ध्यानात तुमच्या, म्हणजे सगळे क्वेश्चन्स तसेच आहेत। आणि आणखीन एक महत्त्वाचं बरं का, काही ठिकाणी मग वेक्टर देत नाहीत, व्हॅल्यू देत नाहीत, फक्त A बार B बार असं देतील। मग तुमच्या लक्षात पाहिजे
ए बार डॉट बी बार क्रॉस सी बारला तुम्ही असं पण लिहिता ए बी सी बरं का. हा जो ए बार डॉट बी बार क्रॉस सी बार आहे ना त्याची व्हॅल्यू बी बार डॉट. आता मला सांगा अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये ABCD मध्ये बी नंतर काय असणार आहे सी, म्हणजे मी तर लिहिणार तर सी बार क्रॉस ए बार. जर आता मी सी बार लिहिला तर तुम्ही म्हणाल नका मला सी नंतर डी असतं म्हणून, पण मला तीनच वेक्टर घ्यायचे आहेत. मग ABC असा क्रम घेतला तर सी नंतर मी ए बार घेणार आहे क्रॉस बी बार. या तिघांच्या व्हॅल्यू सेम असतात, पण ए बार डॉट बी बार क्रॉस सी बारची व्हॅल्यू आणि ए बार डॉट सी बार क्रॉस बी बारची व्हॅल्यू सेम नसणार आहे. तिथं साइन मध्ये डिफरन्स असणार आहे. कारण काय होतं लक्षात घ्या, मी त्या टाईपचा पण एखादा क्वेश्चन घ्यायचा प्रयत्न करतोय. ओके, क्वेश्चन नंबर 62 बघा. क्वेश्चन नंबर 62 खूप सोपं आहे बरं का वेक्टर बनवणं, लक्षात घ्या. हा पॉईंट तर एकदमच सोपा आहे. बघा आता क्वेश्चन नंबर किती म्हटलं तुम्हाला सांगा 62. त्यांनी काय विचारलंय की ABC हे नॉन कोप्लेनर, याचा अर्थ ते 0 येणार नाही त्याचा ट्रिपल प्लॉट. आणि आता विचारलंय काय, मी कसं लिहितोय बघा, ए बार प्लस बी बार डॉट ब्रॅकेटमध्ये लिहिणार आहे मी बी बार प्लस सी बार क्रॉस सी बार प्लस ए बार. ओके, हे मला आता फाइंड आउट करायचं. मी तुम्हाला सांगतो बाहेरची ब्रॅकेट मी तशीच ठेवतोय. जर थांबवतो लेक्चर काय म्हणतोय बघा, मला माहिती आहे बऱ्याच मुलांना वेक्टर खूप सोपा वाटतोय. ओके, पण मग हा व्हिडिओ कोणासाठी आहे की आता वेक्टर केलंच नाही आहे, ऑप्शनलाच ठेवणार आहे. त्यांना मी रिक्वेस्ट करतोय ठेवू नका, एक 2 ते 3 तास वेळ द्या थोडासा वेक्टरला. ट्रिपल प्रॉडक्ट तरी परफेक्ट करा. अरे कोलिनियर तर परफेक्ट होणारच आहे तुमचं. मी आता कोलिनियरचे 2-3 प्रॉब्लेम आहेत ते सगळे घेतो बरं का मी. त्यामुळे मी रिक्वेस्ट काय करतोय, ज्यांचं वेक्टर ऑलरेडी फिनिश आहे ना त्यांनी व्हिडिओ स्किप करा. मी तर सांगतो ज्यांचा स्कोर 110, 120, 120च्या प्लसच्या आसपास आहे ना त्यांनी यूट्यूबच बघायचं बंद करा. तुम्ही सेल्फ रिव्हिजन करा बरं का बाळांनो. ओके, आता एक लक्ष द्या बरं का, समजून घ्या बरं का मी काय सांगतोय ते बघा. गंमत थोडीशी बरं का, की मी काल एक चॅनल बघत होतो बरं का. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं मी बरेचसे चॅनल फॉलो करतो बरं का. आणि तिथं मला माझ्या ऑफलाईन क्लासमधल्या एका मुलाची कॉमेंट दिसली 11:15 वाजता बरं का. टॉपर आहे तो, हुशार आहे. पण मी तुम्हाला गंमत सांगू का की तेव्हा ते लेक्चर सुरू होतं ना मी सुद्धा बघत होतो, तेव्हा ते सर एक गोष्ट सांगत होते, स्टोरी सांगत होते. ओके, आणि लेक्चरमध्ये सर फॉर्म्युले रिवाइज करून घेत होते. ऑब्व्हियसली जो टॉपर आहे त्याला लेक्चर तशी गरज नव्हती बरं का. आणि सर जोक सांगत होते, ठीक आहे टाइमपास चालला होता. ओके, बघा तितक्यात त्याचंच कॉमेंट मला ते दिसलं खाली बरं का. मी लगेच त्याला फोन केला आणि म्हणलं काय चाललंय. मला काय म्हणलं माहिती आहे का, काय नाही सर तुमचंच लेक्चर बघतोय. बघा मी दुसरा चॅनल बघतोय, तो पण तेच चॅनल बघतोय, त्याच्यावर कॉमेंट त्याचं तेच येतंय आणि तो मला काय म्हणतोय तुमचंच चॅनल फॉलो करतो. म्हणजे जो घाबरून म्हणला असेल, पण मुद्दा काय मला फायनली काय सांगायचं आहे की आता चांगला स्कोर असेल ना तुमचा, तुम्ही प्लीज स्वतःहून तुमच्या नोट्स रिवाइज करा. ओके, ज्यांना स्कोर इम्प्रूव्ह करायचा आहे 80 पर्यंतच अडकून राहिलेत त्यांनी मात्र हे केलं पाहिजे. ओके, मी माझं बाजू क्लिअर केली. 2 मिनिटं तुमचा वेळ घेऊन लक्ष द्या इकडे. आता बघा, आता क्रॉस प्रॉडक्ट घेताना सेल्फ क्रॉस प्रॉडक्टची व्हॅल्यू 0 असते हे लक्षात घ्या. त्यामुळे बी बार ना चला मी सी बारला क्रॉस करू शकतो, बी बार क्रॉस सी बार, बी बार क्रॉस ए बार लिहू शकतो, पण सी बार क्रॉस सी बारची गरज नाही आहे. ओके, कारण 0 येणार आहे, मग सी बार क्रॉस ए बार आलं बरोबर आहे. आता मी तुम्हाला सांगतो ट्रिपल प्रॉडक्टमध्ये आपण डिटर्मिनंट घेतो बरोबर, ए बार बी बार सी बार. पण समजा मी इथं ए बार घेतलं, 2 रो इक्वल आल्या. तुम्हाला माहिती आहे डिटर्मिनंटची प्रॉपर्टी, 2 रो इक्वल असतील तर व्हॅल्यू 0 येते. मग तसं बघा या ए बारनं याला आणि याला मल्टिप्लाय करायची काही गरज नाही आहे. डॉट प्रॉडक्ट ट्रिपल प्रॉडक्ट कारण व्हॅल्यू 0 येईल, मग फक्त हे घ्यावं लागेल. मग ए बार डॉट बी बार क्रॉस सी बार. आता हे बी बार आहे त्यानं या दोघांना मल्टिप्लाय करायची गरज नाही आहे, पुढे मल्टिप्लाय करूया बी बार डॉट सी बार क्रॉस ए बार. आता बघा अल्फा ABCD प्रमाणे ABC BCA हे बरोबर आहे. म्हणजे मी काय करू शकतो, ए बार डॉट बी बार क्रॉस सी बार ह्याचे मी ऑर्डर चेंज करून ए बार डॉट बी बार क्रॉस सी बार लिहू शकतो. साइन चेंज होणार नाही. मग दोघांचे ॲडिशन ट्वाइस येणार आहे, ट्वाइस येणार आहे ना, मग ऑप्शन सी करेक्ट आहे. 62चा ऑप्शन सी करेक्ट आहे. मग तुमच्या आता लक्षात आलेलं आहे की क्वेश्चन्स तर खूप इझीच आहेत. आणि कसं आहे बघा की कोलिनियरचे क्वेश्चन्स ना तोंडी सोडवणार आहे पण बरं का, म्हणजे इतके ते सोपे आहेत बरोबर आहे. आता कोलिनियरचं बघा नीट लक्ष द्या. क्वेश्चन नंबर 86 बघा तोंडी सोडवणार आहे आपण. 2 वेक्टर दिलेत. ओके, आणि हे 86 क्वेश्चन नंबर आहे, म्हणजे हा 2020चाच क्वेश्चन आहे. 2 वेक्टर कोलिनियर दिलेत आणि क्यू ची व्हॅल्यू विचारले. मला सांगा जरा रिलेशन बघा ना, आय बारचा कोएफिशियंट आय कॅपचा 2 आहे
दुसऱ्या वेक्टरमध्ये 4 आहे, ट्वाईस आहे ना, मग याचा अर्थ क्यूची जी ट्वाईस व्हॅल्यू आहे ती इथे येणार आहे ना, म्हणजे क्यूची व्हॅल्यू 5/2 येणार ना, पॉझिटिव्ह येणार ना. जमत नाही ना तोंडी, एक काम करूया, रेशो घेऊया. आयचा कोएफिशियंट 2 आहे, आय कॅपचा इकडं 4 आहे, याचा मायनस क्यू आहे, याचा -5 आहे. ओके, मायनसला मायनस साइन कॅन्सल, 2 2 जा 4, हे इकडे जाणार, 5/2 आन्सर करेक्ट आलं. बरं तुम्हाला वाटेल सगळेच प्रश्न थोडे सोपे येणार, तसे सोपेच आहेत. क्वेश्चन नंबर 79 बघा, सेम तसंच आहे, तुम्ही सॉल्व करा प्लीज. रेशो घेऊन तुम्ही सॉल्व करा. म्हणजे 79ला काय करणार, 1/y = 2/6 = x/4. रेशो घ्या आणि सॉल्व करा. मी तुम्हाला सांगू का की सगळेच क्वेश्चन्स तसे आहेत, पण आता 55 नंबरचा बघा, जरा सॉल्व करून देतो. क्वेश्चन नंबर 55, कारण तो 3 वेळा रिपीट झालाय. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ऍक्च्युली ना बरं का, तुम्हाला वाटेल की खूप काही कन्सेप्ट या वेक्टरमध्ये आहेत, तसं नाही आहे बाळांनो. मेनली हे क्वेश्चन्स पहिला आजच्याच फिनिश करा, ह्याच्यावरती क्वेश्चन्स परत परत रिपीटच होत आहेत. मग क्वेश्चन नंबर 55 मध्ये मी काय करतोय बघा, नीट लक्ष द्या. ते कोलिनियर दिलेत दोघांना, मग त्यांचा रेशो घेतो मी. x-2 हा a बारचा रेशो आहे, 2x + 1 हा पण a बारचा रेशो आहे, दॅट इक्वल्स टू 1/-1. कळतंय तुम्हाला? मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया, -1 इकडे मल्टिप्लाय करूया, -x + 2, याने इकडे मल्टिप्लाय करतोय 2x + 1, +1 इकडे -1 होतील, 2 - 1 1, आणि इथे येतील 3x मायनसचं प्लस करून. मग 1/3 ही x ची व्हॅल्यू येते. ऑप्शन बी करेक्ट आहे. मग लक्षात आलंय. मग आता मी हे लेक्चर थांबवतो इथं. वेक्टर पटकन करा. ॲक्च्युली मला ना डिफरन्शियल इक्वेशनच दुपारी तुम्हाला द्यायचं आहे, पण एका म्हणून खूप रिक्वेस्ट केली होती की त्याला वेक्टर खूपच अवघड, म्हणजे काय करायचं समजतच नसतं मेसेज होता, म्हणून त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ तयार केला आहे. पण त्याच्यासारखे पूर्ण हजारो मुलं आहेत, सगळ्यांना त्याचा बेनिफिट होणारच आहे. मग दुपारी डिफरन्शियलच्या इक्वेशन हा जो टॉपिक आहे त्याची वाट बघा, व्हिडिओ अपलोड करणारच आहे. आणि संध्याकाळी ट्रिग्नोमेट्रिक फंक्शनचा मी प्रयत्न करणार आहे. ओके, प्रयत्न म्हणजे देणारच आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट.